ಫುಲ್ ಬ್ಯಾಟಿಂಗ್ ಸೂಪರ್ ಸೂಪರ್ ಮಕಾನ್ಗೆ ಜೀವನ अरे मका पड़े स्माइल आता काढलं काढून पिलून उडायला मागल्या मुलीच्या पहिल्या जेजल पहिल्या मागल्या मुलीच्या जेजल हेल्प जायला रे सर ओके ओ काय करते यस लेट्स सी यस अप्पा ओ अरे कोण आहे रॉन्ग टाइमर आहे आता बिझी आहे बिझी व्हेरी बिझी कोणी नाच बारीश पडते जेजल हेल्प जायला रे सर पुढचा गेलो हॅपी बर्थडे काय पोराई आता बिझी आहे चलो पंच आता देखा तू काल मूवी मीटिंग काल हेल्प जाय ओके काही ओपन करायचे म्हणजे इकडचे पेपर अशा आहेत तू आता पूरा कुक करेंगे ना हमको पूरा वाड़ी दे दो हाँ बहुत देवा बाबा एक आले टॅब घे